मी आज उपवासाची इडली बनवते आहे. वरीचे तांदूळ आणि साबूस तांदूळ आहे ना 10 मिनिटं मी पाणी टाकून ठेवलेलं होतं. आता हे वरीचे तांदूळ आणि साबूस तांदूळ आहेत ना पाणी टाकून जरा गरगरीत वाटून घेते. पाण्यात ठेवले ना मग चांगले फुगतात, म्हणून थोडे पाण्यात 10 मिनिटं आहे ना पाण्यात टाकून ठेवायचे. त्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना हे चांगलं गरगरीत आपण जसं इडलीला नेहमी बनवतो ना तसं आता बनवून घ्यायचं आहे. इडली तसं पाणी टाकून थोडंसं गरगरीत केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना दही टाकते आणि एकदम आहे ना वाटून मस्त पैकी देते छान. थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं. याचं पीठ आहे ना 10 मिनिटासाठी झाकून ठेवते आणि तोपर्यंत मी चटणी वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. 2 मिरची घेतली आहे, मी खोबरं ओलं खोबरं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं. पाणी टाकून आहे ना चांगली सुकी चटणी वाटायची आहे. चटणी मस्त वाटून झाली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचे साखर टाकायची. म्हणजे साखर कशाला जरा म्हणजे चव येते वेगळी. आणि थोडंसं चिमटीभर असं मीठ टाकायचं. भांड्याला असं तेल लावून घ्यायचं. यात आपला मस्त बटाटा तयार झालाय. 10 मिनिटं झाकून ठेवला होता. हे अद्रक आहे आणि मिरची आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची, हे तेल टाकायचं थोडं 1 चमचा 1-1.5 चमचा तेल टाकायचं आणि आहे ना बेकिंग सोडा घेतलाय अर्धा चमचा. हे सर्व टाकून आहे ना चांगलं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना असं चमच्याने मीठ टाकायचं. इडलीचं बटर भरून घेतलंय भांड्यामध्ये आणि आता झाकण मारते आणि गॅसवर नेऊन ठेवते. आपली इडल्या झाली ते बघूया. आता मस्त अर्धा तास झालाय शिजवून, एकदम मस्त झाले. आता मी ते चमच्याने काढते आणि तुम्हाला दाखवते. कसे चमच्याने आहे ना हलूच काढायचे, नाही तर ते तुटतात. एकदम मस्त छान झाले. उपवासाच्या इडल्या मस्त छान झाले. असे तुम्ही पण बनवा. नमस्ते, मी तो उपासाचा ढोकळा बनवते. शिंगाड्याचं पीठ आहे. हे उपासाला शिंगाड्याचं पीठ चालतं आणि त्याच्यासाठी आहे ना हे तुम्हाला मी पाकिट दाखवायला ठेवलंय. हे असं शिंगाड्याचं पीठ आहे ना असं पॅकेट भेटतो. हे 2 वाट्या शिंगाड्याचं पीठ घेतलंय. म्हणजे 2 बाऊल असतात काचीचे ते. म्हणजे ही 1 वाटी शिंगाड्याचं पीठ, 1 वाटी हे ताक आहे. आता मी याच्यामध्ये आहे ना हे ताक ओतते. तुम्हाला बाकीचं साहित्य आहे ना 2 तासाच्या नंतर सांगते. यात आपल्याला 2 तास आहे ना भिजवून ठेवायचं आहे झाकून. म्हणजे आपण ढोकळा करतो ना तशाच प्रकारचा घट्ट ढोकळा व्हायला पाहिजे. लागलं तर पाणी घालायचं. हे पूर्ण आहे ना पेस्ट बनवायची मस्तपैकी. घट्ट झाला पाहिजे चांगला. ते 2 तासामध्ये आहे ना फुगून येणार. मग थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम नाही ओतायचं. एकदम ओतलं तर ते पातळ होणार. आता हे तसं मिक्स करते बघा. एकदम मस्त घट्ट झालेलं आहे. जास्त पातळ केला तर जास्त फुगणार, म्हणून असं घट्ट ठेवायचं एकदम. आता 2 तासासाठी झाकून ठेवलंय. आता मी हा पातळ टोप घेतलाय, त्याला मी घी लावून घेतलाय. हे मी 2 तासासाठी भिजत ठेवलेलं पीठ मस्त आलंय. थोडीशी कोथिंबीर बारीक करून कापून टाकते आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडासा मीठ टाकायचा चवीप्रमाणे आणि मिरची आहे ना चिरून बारीक करून टाकायची. आता त्याच्यामध्ये आहे ना चिमटीभर सोडा टाकायचा. म्हणजे जास्त नाही टाकायचा, एकदम चिमटीभर असं थोडासा टाकायचा आणि चांगला चमच्यानी चांगलं ढवळून घ्यायचा. म्हणजे सगळं आहे ना एकजीव झाला पाहिजे. त्याला गुटल्या नाही राहू द्यायच्या पिठामध्ये. एकदम पीठ कसं छान आलंय. आता ते सारण आहे ना टोपामध्ये ओतायचं. आपण घी ठेवलेला टोप आहे ना त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं सगळं. असं चांगलं पीठ ओतून आहे ना चांगलं जरा भांड असं हलवायचं आणि टोप घेतलाय ना आणि टोपामध्ये गाडा ठेवलाय. ह्याच्यामध्ये 2 तांबे पाणी ओतायचं. कारण ते गॅसवर अर्धा तास ठेवायचं आहे ना, ते पाणी कमी नको पडायला, म्हणून 2 तांबे पाणी ओतून त्याच्यावर ती पिठाचा आपण टोप ठेवायचा. पिठाच्या टोपावरती आहे ना आतमध्ये हवेने पाणी जाईल म्हणून ते आपण आतमध्ये छोटा ताट त्याच्यावर मापाचा ठेवायचा आणि त्याच्यावरती आहे ना मोठं ताट ठेवून आपण गॅसवर तो टोप ठेवायचा. गॅस पेटवायचा आणि अर्धा तास आहे ना शिजू द्यायचा. आता आपण बघूया आपला ढोकळा तयार झालाय काय. एकदम मस्त छान झालाय.
आणि कडेकडेने सुटलाय पण छान. आता आपण तो टोप हलवूच काढायचा वरती, कारण गरम आहे. आणि असं ताटामध्ये टोप आहे ना उपडी मारायचा आणि तो आपोआप निघतो बघा. अरे वा, मस्त छान झालाय, एकदम फुगलाय पण छान. आता तुम्हाला एक पीस कापून दाखवते. किती मस्त छान झालाय बघा, मस्त. उपवासाचा शिंगाड्याच्या पिठाचा ढोकळा छान झालाय. असा तुम्ही पण बनवा. नमस्ते, मी आज उपवासाचे दही वडे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे बटाटे शिजवून घेतले, आता साल काढून किसायची आहे. हे भाजणीचं पीठ आहे, हे राजगिराचं पीठ आहे, म्हणजे 2-2 चमचे घेतले. हे शिंगाड्याचं पीठ आहे पावणा वाटी. हे शेंगदाण्याचं कूट आहे 1 वाटी. ही थोडीशी कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. आणि हे 3-4 मिरची घेतली बारीक कापून चिरून घेतली आहे. हे तळण्यासाठी तेल आहे. आणि त्याची नाही सर्व रेडीमेड पाकिटं भेटतात. राजगिरा पीठ, उपवासाची भाजणी आणि शिंगाड्याचं पीठ हे आपण असं आणू शकता उपवासासाठी. दही आहे आणि उपवासाचं मीठ आहे. बटाटे किसून घेतलं आहे, तर त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं सर्व मिक्स करायचं. आणि याला आपल्याला लागलं ना तर थोडं पाणी घ्यायचं. याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि नंतर आहे ना तळून काढायचे. तेल तापलं आहे, आता त्याच्यामध्ये आहे ना असे एक एक करून सोडते. मी अशी एक एक करून कशासाठी सोडते, सर्व असे एकत्र टाकले ना की ते एकमेकाला चिपकतात. ब्राऊन कलर झालाय, असे सगळे तळून घ्यायचे एकदम मस्त कुरकुरीत. दही वडा एकदम मस्त छान झालाय, असं तुम्ही पण करा. नमस्ते, मी आता उपवासाचा वरीचा शिरा बनवते. गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आता हे वरीचे तांदूळ आहेत ना हे हलकेसे आहे ना थोडे भाजून घ्यायचे. आता मस्त भाजलाय, एकदम गोल गोल झाले एक मोठी सारखे दाणे. आता मी काढून घेते. तर त्याच्यामध्ये घी टाकते. चांगली उकळी आली आहे, आता त्याच्यामध्ये रवा टाकते. हा चांगला शिजेपर्यंत आहे ना पूर्ण तो आटून जाईल सुकून. चांगली उकळी आली आहे, ढवळत जायची सुद्धा गरज नाहीये. आता एकदम मस्त सुकायला आलाय. आता मी गॅस आहे ना मीडियम करते. भात पण एकदम मस्त सफेद सफेद एकदम शिरा झालाय, एकदम मस्त शिजलाय. त्याचे दाणे बघा एकदम मोठे मोठे झालेत आहेत. आता त्याच्यामध्ये आहे ना वेलची पावडर टाकते, हे ड्रायफ्रूट टाकते. आता त्याच्यामध्ये साखर, आता सर्व मिक्स केलंय आणि आता त्याच्यावरती थोडं झाकण ठेवते. गॅस एकदमच बारीक केलाय मी. एकदम मस्त छान झालाय वरीचा शिरा, एकदम मस्त छान झालाय आणि सगळं एकदमच दिलाय म्हणजे परत मागायला नको. आता तुम्ही पण मस्त पैकी बनवा. रताळ्याचे पातळ कापटे काढून एकदम मस्त डिश बनवली आहे उपवासाची. आषाढी एकादशी असेल ना आणि कोणत्या पण पद्धतीचा उपवास असेल ना तरी पण त्या उपवासाला ही डिश मस्त बनवा. हे 1/2 किलो रताळा आहे. अशी रताळ्याची आहे ना अशी पातळ पातळ कापं करून घ्यायची. आपण अशी फोडं केली ना पातळ तरी पण चालतील. असे तुकडे आपण करतो ना चौकोनी तसे पण केले तरी चालतील. पण अशी पातळ कापं आहे ना शिजतात लवकर. तर गॅस पेटवलाय, कढई ठेवले. आता त्याच्यामध्ये आहे ना 2 चमचे घी टाकायचं. तर त्याच्यामध्ये आहे ना ही मिरचीचे तुकडे केले आहेत मी. 3 मिरची घेतली होती, त्याचे असे तुकडे करून आहे ना त्याच्यामध्ये मध्ये टाकते. आता याच्यामध्ये आहे ना लगेच ही रताळ्याची कापं केलेली ती टाकायची. आता हे सर्व कापाला कसं घी लागलंय. आता मी गॅस आहे ना थोडा मीडियम ठेवते. थोडं पाणी टाकून आहे ना याला वाफ लावून घेते. थोडंसं आहे ना पाणी टाकायचं, कारण वाफेने आहे ना त्याची लवकर शिजणार नाही, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. आता याच्यावर झाकण ठेवते आणि किती मिनिटं शिजायला लागतात ना ते मी तुम्हाला सांगते. वाफ लावायला ठेवली होती थोडं पाणी टाकून. एकदम मस्त झालंय. आता याच्यामध्ये आहे ना हे काजू बदाम तुकडे करून घेतले. आता सर्व साहित्य याच्यामध्ये टाकायचे. साखर 2 चमचे घेतली आहे. ही वेलची पावडर आहे. खोबरं आहे म्हणजे अर्धी कमी वाटी आहे. अर्ध लिंबू घेतलाय, त्याचा रस काढून घ्यायचा. म्हणजे आंबट तिखट गोड असं मस्त पैकी ही डिश उपवासाची मिक्स करायचं.
ते साखर आहे ना विरघळेपर्यंत याला थोडी वाफ लावायला द्यायची आहे एकदम मीडियम गॅसवर. आता मी थोडं झाकण मारून ठेवते म्हणजे साखर विरघळेपर्यंत. आता आपण खोलून बघूया. एकदम मस्त छान झालंय. साखर पण आता थोडी लागली आहे. आता याच्यावरती आहे ना थोडं पाणी मारलं ना की साखर कशी लगेच विरघळते. आता एकदम मस्त झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. रताळ्याचे पातळ कापटे काढून एकदम मस्त डिश बनवली आहे उपवासाची. आंबट तिखट गोड छान झालाय. असं तुम्ही पण बनवा.